जेव्हा मी इथे यायचाच विचार केलता, तेव्हा मी विचार करून आलतो की नाही मला IDFमध्ये सर्व्ह करायचं आहे. की मी जेव्हा इंडियाला होतो, ठीक आहे, तेव्हा आपल्याला हे सर्व नाही माहिती, ठीक आहे. पण जेव्हा मी एक कमांडर बनलो, तर तेव्हा खूप काही बदलला माझ्या लाईफमध्ये. एक रिस्पॉन्सिबिलिटी येते. तुमच्या अंडर सोल्जर्स असतात. यू आर लाईक अ डॅड टू देम. तुमच्याकडनं कधी चूक झालेली आहे का IDF मध्ये? आय वॉज अ गुड सोल्जर ॲट दॅट टाइम. सो मला एवढे पनिशमेंट्स नाही भेटले. ओके. इंडियाची आठवण यायची. माझे मम्मी डॅडी तेव्हा इंडियाला होते. ट्रेनिंग झाल्याच्या नंतर तुम्हाला पाहिजे असतो ना की इंडियन जेवण पाहिजे किंवा यू मिस देम. जो कनेक्शन आहे इंडिया आणि इस्रायलचा, वी बोथ आर फायटिंग अगेन्स्ट टेररिझम. जेव्हा इंडियावरती एक टेररिस्ट अटॅक होतो, विचार केला जातो की त्याच्यावरती डिफेन्स करायचा नाही करायचा. मग नंतर जेव्हा ऑपरेशन सिंदूर पण झाला होता, तेव्हा आपण एक डिफेन्स केला होता त्या टेररिस्टसाठी. म्हणजे नाही पाहिजे टेररिझम. ओके, ऑल्सो गोज सेम विथ इस्रायल. वन वर्ड टू डिस्क्राईब बिईंग अन इंडियन ज्यू इन द IDF. प्राऊड. तर मंडळी, आजचं आमचं जे एपिसोड आहे तो खूप स्पेशल आहे, कारण मोझेस इन इस्रायल माझ्या पॉडकास्टवर फर्स्ट टाइम बेने इस्रायली IDF सोल्जर आलेले आहेत फायनली. सो नो वेस्टिंग टाइम टुडे, आपण सुरू करूयात द वन अँड ओनली मोशे डॅनियल. करेक्ट? एक्झॅक्टली. पण तुमचं कर काय, कारण तुम्ही बेन इस्रायली आहात. बमनोलकर, मोशे दानियल बमनोलकर. नमस्कार, स्वागत आहे तुमचा आमच्या पॉडकास्टवर. यू आर द फर्स्ट इंडियन ज्यूइश IDF सोल्जर आणि खूप एक्साइटमेंट आहे आणि प्रेक्षकांना पण खूप प्रश्न आहेत. मी ॲक्च्युली एक स्टोरी टाकली होती आणि विचारलं त्यांना की तुम्हाला काय विचारायचं असेल ते मला सांगा, म्हणजे त्याप्रमाणे मी तुम्हाला विचारीन प्रश्न. लेट्स बिगिन. तर तुम्ही आता म्हणजे व्हॉट इज युअर एज? माय एज इज 25 years old. ओके. आणि तुम्ही इस्रायलला कधी आलात? मला येऊन 5 वर्ष झाले. ओके. आणि या 5 वर्षात मी खूप काही शिकलो. ठीक आहे. लेट्स स्टार्ट विथ दिस. लेट्स इंट्रोड्यूस माय सेल्फ फर्स्ट. शालोम मंडळी, माझं नाव मोशे दानियल बमनोलकर. मी मुंबईचा राहणारा. 5 वर्ष झालेत मला इस्रायलला येऊन. तर आपण आज पॉडकास्ट करतो. इट्स ऑन अ रिअली व्हेरी सिरियस टॉपिक. लेट्स स्टार्ट इट. ओके. तर मला तुम्ही एक सांगा की आपण बोथ ऑफ अस, आपला जन्म झाला आहे भारतात आणि तिथे पण बरोबर. वाढलोय. ॲक्च्युली हे माझे बहिणीचे मित्र आहेत, हो, पण हो. आम्ही कम्युनिटीमध्ये असल्यामुळे आम्ही एक दुसऱ्यांना म्हणजे वी हॅव सीन ईच अदर ग्रोइंग अप. एक्झॅक्टली. तर तुम्ही आलात व्हेन यू वर लाइक 21, या 22. द एज ऑफ 21. ॲट द एज ऑफ 21. तर 21 वर्षात तुम्ही मग हे डिसिजन घेतलं की तुम्हाला IDF सर्व्हिस करायची आहे. कशाला आणि तुमची सर्व्हिस कशी झाली हे आम्हाला सांगा. फर्स्ट ऑफ ऑल, जेव्हा मी आलिया करायचा विचार केलता इन 2019. आलिया म्हणजे प्रेक्षकांना काय ओके. असतं ते सांगा. आलिया इट्स अ प्रोसेस बेसिकली, जो हर एक ज्यू येऊ शकतो इस्रायलला. अँड he can do, like, he can be a citizen of Israel. Okay, it's a process and every Jew has the right for it. तर जेव्हा मी विचार केला 2019 मध्ये की टू डू द आलिया विदाउट कमिंग टू इस्रायल अँड की माहिती नाही पुढे काय होईल. ॲट द एज ऑफ 19 तुम्हाला नाही माहिती तुम्ही हा स्टेप बराबर आहे नाही आहे टू लिव्ह युअर कंट्री. म्हणजे तुम्ही तिथे लहानाचे मोठे झालात. सो जेव्हा आपण काय पण स्टेप घेत आणि जेव्हा मी स्टेप घेतला हवाला, तर मी आधीच विचार केला होता की आय डू द आर्मी. ठीक आहे. तर सर्व रिसर्च केली ऑन यूट्यूब, ऑन इंटरनेट, ऑन द साइट्स, एव्हरीथिंग. तुमचे काही मित्रमंडळी, कझन्स वगैरे होते का इथे टू गिव्ह यू मोर इन्फॉर्मेशन? टू बी ऑनेस्ट कोण नव्हता. ओके. ते बोलतात ना की जोपर्यंत तुम्ही एक उडी नाही मारत पाण्यात, तोपर्यंत तुम्हाला पोहता येत नाही. सो इट वॉज लाईक दॅट. तर मी विचार केला, मी ते प्रोसेस स्टार्ट केला. अँड वेन आय केम टू इस्रायल, द थिंग्स वर रिअली डिफरंट. की जे आपण इंडियामध्ये बघतो, जो आपण ऐकतो, ते सगळं म्हणजे आपण न्यूजमध्ये बघतो, आपण माणसांकडून ऐकतो. तर एक डिफरंट पर्स्पेक्टिव्ह होतो आणि ते जेव्हा आपण रियालिटीमध्ये येतो इथे, तो खूप डिफरन्स बनून जातो. सो जेव्हा मी इथे आलो, आय सॉ अ डिफरंट वर्ल्ड. सो जेव्हा मी इथे आलो आलिया करून, ओके, तर मी 6 months उल्पानमध्ये होतो. नाउ व्हॉट्स उल्पान? आय एम गोना टेल अबाउट दॅट ॲज वेल. उल्पान इज बेसिकली 6 months ऑफ हिब्रू लर्निंग. इट्स अ कोर्स. ओके. आणि त्याचे एक बेनिफिट्स पण असतात आणि तो एक कोर्स असा असतो की तुम्ही लँग्वेज शिकून तुम्ही पुढे वाढू शकता. इन स्टडीज, इफ यू वॉन्ट टू डू युनिव्हर्सिटी, इफ यू वॉन्ट टू डू एनिथिंग. सो इट हेल्प्स. तसा झाला. ते झाल्याच्या नंतर मी इन 2022 आय गॉट रिक्रुटेड इन द आर्मी.
ओके. पण हे म्हणजे लोकांना माहीत असेल, की इथे इस्रायलमध्ये हं, तुम्ही जेव्हा सिटिझनशिप घेता, हं. तुम्ही जेव्हा 18 वर्षाचे जे होता, तर ते तुमच्यासाठी कंपल्सरी आहे एंड यू आर 22. हं, हं. मी जेव्हा आले, जे लोकांना कायम प्रश्न असतो, की तुम्ही गेलं की नाही? कारण मी आले जेव्हा, मी होते आय थिंक 25 वर्षाची होती. तर मला आय-डी-एफ बोलले, की "यू आर टू की ओल्ड." मी एक्झॅक्टली. बोललं, "ठीक आहे, पण यू आर 21." आय तर वॉज 22. यू आर 22 तर याह. तुम्हाला म्हणजे पळायची पण काही संधी मिळाली नाही. पण तुम्हाला स्वतःहून करायचं होतं आय-डी-एफ. एक्झॅक्टली. जेव्हा मी इथे यायचाच विचार केलता, तेव्हा मी विचार करून आलो की नाही मला आय-डी-एफमध्ये सर्व्ह करायचं आहे. ओके, सो म्हणजे टाईम लागला फॉर द प्रोसेस एंड एव्हरीथिंग. ओके, ओके. सो ॲट द एज ऑफ 22 मला मेल आला, ओके, की असं-असं आहे. यू आर म्हणजे तुला या डेटवरती यायचं आहे आणि तुला आर्मीमध्ये जायचं आहे. ओके. मी बोललो ठीक आहे. काही प्रॉब्लेम नाही. अल्सो ॲट द एज ऑफ 22 म्हणजे काही प्रॉब्लेम नाही. ज्या ड्रीमसाठी मी इकडे आलो सो आय विल डू दॅट. ठीक आहे. जेव्हा मी गेलो, द फर्स्ट डे इट वॉज रिअली हॅक्टिक की तुम्हाला ट्रेनिंगमध्ये नेला जातो. अच्छा, मग मला म्हणजे आय ओके, एम जस्ट ट्राइंग टू ब्रेक इट डाउन आपल्या ओके. प्रेक्षकांसाठी. तुम्ही सकाळी किती वाजता उठता आणि मग तयार व्हायला तुम्हाला तुमच्याकडे 7च मिनिटं असतात, हे असतात. असं मी ऐकलेलं आहे. म्हणजे ओके. तुम्ही आम्हाला सांगा, की कसं असतं? बेसिकली कसं आहे ना, की तुमचा जो ट्रेनिंग पिरियड असतो, तो व्हिच इस अराउंड किती वेळ? इट डिपेंड्स की तुम्हाला कोणत्या युनिट. युनिटमध्ये जायचं आहे. ओके. ओके. सो जर तुम्हाला एक युनिट आहे, त्याचा एक पिरियड असतो फॉर एक्झाम्पल 6 मंथ्स. मे एक युनिट आहे त्याच्यामध्ये 3 मंथ्स अँड 3 मंथ्स. मग त्याच्यानंतर अजून एक प्रोसेस असतात. इट टोटली डिपेंड्स. हं. ठीक आहे. तर जे माझी युनिट होती, त्याच्यामध्ये मला 3 मंथ्स झाला. म्हणजे 3 मंथ्स व्हॉट लागले. युनिट वाज धिस? इट इज कॉन्फिडेन्शियल, सो आय कान्ट टेल अबाउट दॅट. पण ती जी युनिट आहे, इट्स फॉर द ओलिम खदाशिम. नाव ओलीम खदशीम इज बेसिकली न्यू इमिग्रंट्स. आमच्यासारखी लोकं जे एक्झॅक्टली. जे ज्यूज जे डायस्पोरामध्ये राहतात, दुसऱ्या देशात राहतात आणि इथे येतात, त्यांना म्हणतात ओलीम खदशीम. तर त्यांच्यासाठी स्पेशल युनिट होती. एक्झॅक्टली. ओके. तर त्याच्यामध्ये खूप काही शिकवलं पण जातो आणि ट्रेनिंग पण होतं. जशी तुम्ही विचारलत मला अबाउट की जे आवर्स असतात, तुम्हाला एवढ्या टाईमला उठतो. इट्स अ बेसिक ट्रेनिंग. म्हणजे तुम्हाला 6 वाजता उठायला लागतो, कधी-कधी 5 वाजता उठायला लागतो. इट टोटली डिपेंड्स आणि मग तुम्ही रात्री 12-1 वाजता झोपता कधी. इट टोटली डिपेंड्स अपॉन द शेड्यूल. शेड्यूल्स. ती एक ट्रेनिंग पण असते. ती कंप्लीट केल्याच्या नंतर तुम्हाला एक न्यू युनिट दिले जाते. ठीक आहे. तर त्या युनिटमध्ये पूर्ण तुमचा बाकीचा जो आर्मी पिरियड आहे सर्व्हिस तुमची. एक्झॅक्टली. तर ते तिकडं तुम्ही कंप्लीट करता. तुम्ही मला ऑफ कॅमेरा सांगत होतात, की तुम्ही यू आर एन एक्स कमांडर. ओके, कारण तुमची तुमची झालेली आहे सर्व्हिस ओके, आता आणि यू आर डूइंग युअर थिंग. बट टेल अस मोर अबाउट व्हॉट इट मीन्स टू बी अ कमांडर आणि ऑफ इंडियन आयडेंटिटी. ओके. ॲज यू नो की मी जेव्हा इंडियाला होतो, ठीक आहे, तेव्हा आपल्याला हे सर्व नाही माहिती. ठीक आहे. पण जेव्हा मी एक कमांडर बनलो, तर तेव्हा खूप काही बदलला माझ्या लाईफमध्ये. आता आय एम गोना म्हणजे ते पूर्ण मी एक्सप्लेनेशन एक वेगळ्या अँगलनी तुम्हाला सांगेल. ओके. ओके. व्हॉट इट मीन्स जेव्हा तुम्ही कमांडर बनता, एक रिस्पॉन्सिबिलिटी येते. तुमच्या अंडर सोल्जर्स असतात. खयालीम सोल्जर्स. बेसिकली यू आर लाइक अ डॅड टू देम. ओके. सो ती जेव्हा एक रिस्पॉन्सिबिलिटी येते, सो यू हॅव टू टेक केअर ऑफ देम ॲट एव्हरी एस्पेक्ट ऑफ म्हणजे ज्यांचे ते काही पण प्रॉब्लेम असले, काही पण असलं, सो यू हॅव टू टेक केअर ऑफ देम. त्यांना शिकवायचा, त्यांना बघायचा, सगळं. आणि ते म्हणजे काही म्हणजे असे मिस्टेक्स पण करतील, तर यू हॅव टू बी स्ट्रिक्ट विथ देम. एक्झॅक्टली. यू हॅव टू बी म्हणजे टफ पण राहायला लागतं. ओके. जर त्यांनी चुकी पण केला, हं. तर त्या चुकीला कसं आपण बघतो, इट डिपेंड्स की कोणती चुकी आहे. त्या हिशोबाने आपण त्यांना समजवतो. तुमच्याकडनं कधी चूक झालेली आहे का आय-डी-एफमध्ये? आय वॉज अ गुड सोल्जर ॲट दॅट टाईम. सो मला एवढे पनिशमेंट्स नाही भेटले. ओके. मग सर्व्हिसमध्ये पण इट वॉज अ रिअली गुड टाईम. म्हणजे माझे फ्रेंड्स रिअली माझे लाईफटाईमसाठी फ्रेंड्स भेटले. हं. ते झाल्याच्या नंतर माझे अजून पण नंतर फ्रेंड्स बनत गेले. अँड इफ यू नो द लँग्वेज म्हणजे लँग्वेज आपला जेव्हा ओलीम खदशीम आपण येतो, हो. ठीक आहे, तर एक लँग्वेज बॅरियर येतो. सो व्हेन यू गो इन द आर्मी, यू स्पीक ओन्ली हिब्रू. दॅट्स अ प्लस पॉइंट फॉर द ओलीम खदशीम. ओके. हे मी ऐकलेलं आहे कारण माझ्या बहिणीने केलेलं आहे आय-डी-एफ जस्ट हं, लाइक हं. मोशे. तर तिची मराठी म्हणते मी. तिची जी हिब्रू हिब्रू. भाषा आहे ती माझ्यापेक्षा खूप एक्झॅक्टली. बेटर आहे. म्हणजे जस्ट सेम. लाइक यू. तर तशीच ती एक हे बनतो, की आपण रोज बोलत जातो.
रोज हं. बोला लाइक 24 आवर्स यू आर जस्ट स्पीकिंग इन हिब्रू. त्याच्याने ते एक म्हणजे बोलतात ना समोरचा पण अँड यू ऑल्सो लर्न न्यू वर्ड्स एव्हरी डे की ह्याला काय बोलतात, ह्याचं काय जात म्हणजे ह्याला काय बोलतात आणि इफ यू वॉन्ट टू डू समथिंग सो त्याचा पण एक सेंटेन्स बनून जातो. यू ऑल्सो लर्न मेनी न्यू स्लँग्स. हं. इट्स अ रिअली गुड थिंग टू डू आर्मी. Before we move on, let me share a quick insight. All of you have been watching this channel, but 80% of you have not subscribed to this channel. Only with your support, I'm able to grow, invite better guests, and create an impact in the India-Israel space. So please go ahead, click that subscribe button and help this channel grow. You can also support this channel on Ko-fi. With great content comes great responsibility and great expense. So every little bit helps. And now, back to the show. सिन्स तुम्ही म्हणालात की तुमचं आर्मी एक्सपिरियन्स पॉझिटिव्ह होतं, पण विथ पॉझिटिव्ह एक्सपिरियन्स तुमचे चॅलेंजेस जे असतात, कारण एव्हरी डे इज नॉट इझी. तर तुमचे एक्झॅक्टली. असे काय चॅलेंजेस होते का, की म्हणजे तुम्ही IDF मध्ये आलात आणि मग म्हणालात चुकी केली बहुतेक, म्हणजे चूक झाली इथे येऊन, किंवा घराची आठवण येते, वेन आय से घर म्हणजे भारत, भारत. असे काय होते का तुमचे चॅलेंजेस? नाही असं बोलू नाही शकत की नव्हते. होते, खूप होते. इंडियाची आठवण यायची. माझे मम्मी-डॅडी तेव्हा इंडियाला होते. आता ते इथं इथेच. आलेत. ओके. एक्झॅक्टली 1 वर्ष झाला. तर तेव्हा आय यूज्ड टू मिस देम एव्हरी डे, एव्हरी नाईट. कारण ट्रेनिंग झाल्याच्या नंतर तुम्हाला पाहिजे असतो ना, की इंडियन जेवण पाहिजे किंवा यू मिस देम आणि ते नव्हता. तर तो एक चॅलेंजिंग होता आणि त्यानंतर मग अजून तुम्ही ट्रेनिंग करताय, हे करताय. यू डोंट हॅव टाईम म्हणजे यू गेट एक्झॉस्टेड. ठीक आहे. एव्हरी डे यू हॅव न्यू चॅलेंजेस, की आज तुला हे करायचं आहे, तुला आज हे शेड्यूल्स आहे, तुझा हा शेड्यूल आहे. सो यू ऑल्सो गेट आउट ऑफ युअर कम्फर्ट झोन इफ यू सी. आणि तेच तुम्ही इंडियाचं हे बघताल, जसं आपण वाढत आलोय, की इंडियामध्ये एवढं आपण हे नाही करत, विचार नाही करत, की आपण एका कम्फर्ट झोनमध्ये असतो. लाईक स्ट्रेस नाही आहे. तेव्हाच तुम्ही एका कम्फर्ट झोन म्हणजे आर्मीमध्ये घुसता इस्रायलला. सो यू हॅव अ न्यू म्हणजे न्यू लाईफ यू कॅन से. आता मला सांगा, कारण यू आर एन इंडियन ज्यू, ओके? तर तुमच्या युनिटमध्ये होते का दुसरे इंडियन ज्यूज, आणि जे बाकीचे होते तुमचे, बिकॉज यू आर अ कमांडर, तर त्यांना तुम्ही काही म्हणजे आपले भारतीय संस्कृतीबद्दल असं म्हणजे सांगणं, किंवा जेवण त्यांना त्यांच्यासाठी जेवण बनवणं, किंवा बॉलिवूड मूव्हीज, बॉलिवूड नाही आपले इंडियन सिनेमा मूव्हीज दाखवायचं, असं काय तुम्ही इंट्रोड्यूस केलं का त्यांना थोडंसं इन्फ्लुएन्स म्हणून? आय एम गोना शॉक यू. ओके. ओके. जेव्हा मी ट्रेनिंगमध्ये होतो, मला एक इथिओपियन फ्रेंड भेटला. ओके. ओके. ही स्टार्टेड सिंगिंग हिंदी सॉन्ग. विच वन? आय डोंट रिमेंबर. ओके. त्यांना एक गाणं खूप चांगलं वाटतं, म्हणजे ते लोक गातात पण. कुछ कुछ होता है. दे नो इट. दे नो इट रिअली वेल. अँड ऑल्सो दे स्टार्टेड स्पीकिंग इन हिंदी विथ मी. रिअली म्हणजे माणसं येतात फ्रॉम नाही माहिती तुम्हाला कधी इथिओपिया म्हणजे इकडे इथिओपियन ज्यूज आहेत, जसं तुला माहीत आहे. वी हॅव फ्रॉम ऑल ओव्हर द वर्ल्ड. त्यांना आपली इंडियन जे आहे ते म्हणजे खूप चांगलं वाटतं. दे लाईक ऑल्सो द फूड. माझा जो बेस्ट फ्रेंड आहे आर्मीचाच. ओके. आता आम्ही इंडियन रेस्टॉरंटला गेलतो अँड ही इज लाईक चल आपण एव्हरी थर्सडे जाऊ. एवढं आवडलं तर? एवढा आवडला. म्हणजे असं नाही आहे की त्यांना इंडियन कल्चर आवडत नाही. त्यांना खूप काय आवडतं. म्हणजे आता ज्या युनिटमध्ये मी आहे, तिकडे जे शेफ आहेत, दे आर माय गुड फ्रेंड्स ॲज वेल. ते लोक बोलतात मला तू हे आणून दे, मला तवलिनीम, स्पाइसेस, मसाले. मसाले. सो मसाले आणून दे, आपण इकडं बनवू. सो आय ऑल्सो समटाईम्स कुक विथ देम. म्हणजे असं इट्स रिअली फन द आर्मी स्टफ. आय मीन इट्स द बेस्ट. लेट्स टॉक अबाउट युअर अपब्रिंगिंग अँड भारत अ लिटल बिट. ओके. तुम्ही काय मिस करता अबाउट द कल्चर, की आपली लोक? आता तुमचे आई बाबा तर इथे आलेले आहेत, पण ऑफकोर्स मित्रमैत्रिणी आणि कल्चर आणि खाणं आणि भाषा आणि आपले जे फेस्टिवल्स आहेत. ओके. मला झाली आता 6 वर्ष. तरी पण मला म्हणजे असं चुकल्यासारखं होतं, कारण इकडे जे आपण फेस्टिवल साजरा करतो कम्पेअर्ड टू इंडिया, म्हणजे एकदम धमाकेदार असं होत नाही. होत नाही. तर तुमच्यासाठी काय असं एक्सपिरियन्स होतं? नाही तसं काही मी मिस नाही करत टू बी ऑनेस्ट. ओके. खरंच? एक्झॅक्टली. एक्सेप्ट फ्यू फ्रेंड्स अँड फॅमिली जे आहेत इंडियामध्ये. आणि राहिली बात जेवणाची, मम्मी घरी जेवण बनवते. वी हॅव रेस्टॉरंट्स व्हेरी वेल. ठीक आहे. आणि राहिली फेस्टिवल्सची बात आहे. आय ऑल्सो मिस देम समटाईम्स बट आपण जेवढं ज्यूइश बोलतो, जर आपण इस्रायली लँडमध्ये राहून आपण तेवढं म्हणजे ज्यूइशचे फेस्टिवल त्या हिशोबाने नाही मनवणार. तर
इट्स ऑफ नो यूज. म्हणजे जिथे मी राहतो तिकडे इंडियन कम्युनिटी आहे आणि एव्हरी फेस्टिवल वी सेलिब्रेट लाईक इंडिया, ऑलमोस्ट लाईक इंडिया. सो यू डोंट मिस दॅट की अजून अँड ऑल्सो की आपला जो ज्युइशनेस आहे, जे जे आपले रूट्स आहेत, आपण ते विसरत नाही. आपण ऑल्सो आपलं इंडियन कल्चर आणतोय आणि आपलं जे ज्युइशनेस आहे ते पण आहे. सो दॅट्स हाऊ वी कनेक्ट ॲज वेल. आय थिंक हे माझं ओपिनियन, माझं पर्स्पेक्टिव्ह आहे. ओके. बिकॉज मी आर्मी केलेली नाहीये, सो मे बी आय फील लाईक माझी जी और माझं जे इंडियननेस आहे, दॅट इज अ लिटल बिट मोर कम्पेअर्ड टू द इंडियन ज्यूज हू ऍक्च्युअली डिड द आर्मी. कारण मी माझ्या बहिणीला बघते आणि तुम्हाला बघते. आय एम लाईक, आय थिंक दे आर लिटल मोर इस्रायली, कारण तुम्ही IDF सर्व्हिस केलेली आहे, तुम्ही भाषा बोलता आणि तुमचे मित्रमैत्रिणी आता इस्रायलीज आहेत मोस्ट ऑफ मोस्ट देम, ऑफ. किंवा इमिग्रंट्स आहेत जे फ्लुएंट हिब्रू मध्ये बोलतात. सो आय थिंक इट ऑल्सो डिपेंड्स ऑन युअर एक्सपिरियन्स. सो इट इज कम्प्लिटली अंडरस्टँडेबल. टेल मी अबाउट, कारण हे खूप म्हणजे कॉमन प्रश्न आहे सगळ्यांचं, की ॲज अन इंडियन तुम्ही असं रेसिझम फेस केलं आहेत का, किंवा असे म्हणजे फनी कॉमेंट्स कोणी पास केले आहेत का तुमच्यावर, असं नाही, रेसिझम तर नाही कधी हे केला. कधीच फेस म्हणजे नाही केलं फेस तुम्ही? नाही केला आणि कधी नाही आर्मीमध्ये, नाही किंवा सिव्हिलियन लाईफमध्ये. अँड इंडियन लोकांना इथे खूप चांगलं म्हणजे हे करतात. एक मेकाबली होता में एक जण का रिसीव्ह रिसीव्ह आणि रिसीव्ह केला ट्रीटमेंट? जातो, ट्रीटमेंट केला जातो. खूप चांगला. ॲज यू सी, जर तुम्ही आता बघितलं असेल रिसेंटली खूप इंडियन्स लोकं पण आलेत, तर त्यांना पण एक रिस्पेक्ट दिले जाते इथं. ओके. सो आता हे आपली जी लढाई चालू आहे, आता सध्या सीजफायर चालू आहे हं, आमच्याकडे इस्रायलमध्ये. पण कधीही कुठल्याही एनी सेकंड दे कुड बी रॉकेट्स फ्लाइंग. पण ॲज अ सोल्जर, तर कारण तुम्ही इस्रायली डिफेन्स फोर्सेसमध्ये तुमची सर्व्हिस दिलेली आहे. हं, हं, तुमचं मत काय आहे ऑन इंडियाज डिफेन्स? आणि ऑफकोर्स आपलं जे आता नॉट दिस इयर पण लास्ट इयर ऑपरेशन सिंदूर झालं होतं. हं, हं. आणि खूप काही अशी ऑपरेशन झालेत, एस्पेशली विथ अगेन्स्ट पाकिस्तान. त्याच्यावर तुमचं काय मत आहे? सो इफ यू सी, आपल्या इंडियन आणि इस्रायलमध्ये देअर्स अ लॉट ऑफ कनेक्शन्स. ओके, सिन्स हिस्ट्री. इट्स अ हिस्ट्री. म्हणजे वर्ल्ड वॉर 1 पासून तुम्हाला माहिती आहे की जेव्हा हायफा बॅटल होता, ठीक आहे. आय कम बॅक टू द सिंदूर ऑपरेशन ॲज वेल. ओके. सो जी आपली हिस्ट्री आहे, ती खूप म्हणजे पहिल्यापासून आहे की जो बॉन्ड आहे इंडियन आणि इस्रायलचा, की इंडियन सोल्जर्स केम टू इस्रायल टू फाईट. त्याच्यामध्ये 900 सोल्जर्स, इंडियन सोल्जर्स वर किल्ड. तोच एक आपला एक बॉन्ड आहे की तर एक दुसऱ्याला आपण मदत करतो. ठीक आहे. तर कसं आहे ना, की जो कनेक्शन आहे इंडिया आणि इस्रायलचा, ओके, वी बोथ आर फायटिंग अगेन्स्ट टेररिझम. ठीक आहे. जेव्हा इंडियावरती एक टेररिस्ट अटॅक होतो, विचार केला जातो की त्याच्यावरती डिफेन्स करायचा, नाही करायचा. मग नंतर जेव्हा ऑपरेशन सिंदूर पण झाला होता, तेव्हा आपण एक डिफेन्स केला होता त्या टेररिस्टसाठी. म्हणजे नाही पाहिजे टेररिझम. ओके. ऑल्सो गोज सेम विथ इस्रायल, की नाही पाहिजे आम्हाला टेररिझम. आणि जर उद्या थ्रेट येतोय, सो वी हॅव टू डिफेन्स आवर कंट्री. डझंट मॅटर व्हॉट. पण हे एवढे लोक बोलतात की नाही, म्हणजे सगळं नॅरेटिव्ह उलटं झालेलं आहे. कारण अटॅक आपल्यावर झालाय आणि आपण आता ऑक्टोबर 7चं आपण एक्झॅक्टली. जर एक्झाम्पल घेतलं, त्याच्यानंतर तर म्हणजे इस्रायलवर असे आरोप आले होते की तुम्ही जे गाझामध्ये आहेत जेनोसाइड. जेनोसाइड करतायत. पण त्यांनी जे आधी केलं ते कोणी बघायला बा पण तयार नाही, एक्झॅक्टली. त्याच्याबद्दल बोलायला पण तयार नाही. तर याच्यावर काय मत आहे तुमचं? सो जेव्हा रिअरेंजमेंट झाला होता, ठीक आहे, इन 2005, त्याच्यानंतर 2006 और 2007, तेव्हा आपल्यावरती इस्रायलवरती मिसाईल्स येणं स्टार्ट झालं होते. ठीक आहे. आउट ऑफ नोवेअर. एक आपला IDF सोल्जर वॉज किडनॅप. त्या बाबतीत कोण नाही बात करणार. तेव्हा तरी पण आपण गप्प होतो की ठीक आहे, म्हणजे ठीक नाही आहे, बट स्टील की आपण एक वे बघतोय टू द पीस. म्हणजे एक जिकडं पीस होऊ शकतो. बट दे डिडंट वॉन्ट इट टेररिस्ट. ठीक आहे. जिथे टेररिझम आहे, तिथे पीस नाही होऊ शकत. ॲज आय थिंक, हा माझा पर्सनल पर्स्पेक्टिव्ह आहे. आणि जर आपल्याला माहीत आहे की उद्या जाऊन थ्रेट आहे, वी विल ऑल्वेज डिफेन्स नो मॅटर व्हॉट. सेम जेव्हा 7th ऑफ ऑक्टोबरला त्यांनी इस्रायलमध्ये घुसून अटॅक केला, तेव्हा आपला फेस्टिवल होता. इफ यू रिमेंबर, सिमखतो आहे ना, मी तेव्हा साऊथमध्ये होतो. इट वॉज रिअली, म्हणजे बोलतात ना की आय वॉज इन शॉक, की अचानक तुम्ही हमला करताय ॲट द 6:30 इन द मॉर्निंग. आम्ही सर्व पूर्ण बिल्डिंगचे आम्ही खाली उतरलोय. तुम्ही तेव्हा बेसवर होतात की आय म्हणजे वॉज ॲट होम. ओके. आय टेल यू द स्टोरी ॲज वेल, माझी पर्सनल, की वी वर सेलिब्रेटिंग माय बर्थडे. ठीक आहे. व्हेन इज युअर बर्थडे? इट वॉज ऑन 3rd of October. ओके. I was at base at that time.
तर तेव्हा आय केम बॅक ऑन 5th आणि 6thला आम्ही पार्टी केली टिल 5:30 इन द मॉर्निंग. ते झाल्याच्या नंतर 1 तास मी झोपलोच अँड अचानक सायरन्सचे आवाज आले अँड तुम्ही साऊथमध्ये आहात आणि मिसाईल्स येतायतच. सो आम्ही उतरलो. पूर्ण बिल्डिंग आम्ही सर्व खाली उतरलो. मग तुम्ही बंकरमध्ये तुमच्या घरी बंकर होतं, की तुम्ही म्हणजे -1 मध्ये जावं लागलं? काय आमच्या बिल्डिंगच्या परिस्थिती? खालीच आहे. ओके. तर आम्ही तिकडं बसून म्हणजे तिकडं आम्ही गेलो खाली. ओके. ते झाल्याच्या नंतर इट वॉज अनस्टॉपेबल. एकच्या नंतर एक, एकच्या नंतर एक. दे वर व्हॉट दे डिड म्हणजे आय कांट इव्हन शेअर अबाउट इट. आय कांट इव्हन टॉक अबाउट इट. यू नो व्हाय? बिकॉज एवढं आपल्याला वाईट वाटतो, की आपण 18-18, 19-19 वर्षाचे मुलं जे आयडीएफ सोल्जर्स आहेत, त्यांच्यासोबत काय-काय केलं. चाहे ती मुलगी असो, चाहे ते मुलगा असो. त्याच्या बाबतीत कोण नाही बात करणार. का? आय डोंट अंडरस्टँड. पीपल शुड नो की 7th ऑफ ऑक्टोबरला काय झालं. दे शुड नो. सो आय एम गोना टॉक अबाउट 26/11 एज वेल, लाइक एन एक्झाम्पल. ठीक आहे. इट वॉज अनएक्सपेक्टेड राईट. आपण तेव्हा इंडियाला होतो. हो. माय अंकल वॉज ॲट सीएसटी ॲट द सेम टाइम. ही म्हणजे त्यांना एक फोन आला, की हे बघ अटॅक होतोय. घरी ये, लवकर चल लवकर. ही टूक अ टॅक्सी अँड ही वेंट होम. दॅट्स हाऊ ते वाचले. ठीक आहे. जेव्हा कोणता पण टेररिस्ट अटॅक होतो, चाहे ते इंडिया, चाहे ते इस्रायलमध्ये, आपला फर्ज आहे टू डिफेंड. डझंट मॅटर. काही नाही. जिकडे टेररिझम आहे, वी हॅव टू स्टँड. वी हॅव टू टेक स्टेप्स. जर आपल्याला थ्रेट्स आहेत, वी हॅव टू टेक अ स्टँड. जर नाही केला, तर उद्या जाऊन तो आपल्याकडे अजून टेररिस्ट अटॅक्स होतील. अजून जर त्याचा हात त्यांनी म्हणजे एक टेररिस्ट अटॅक होतो आणि त्याच्यावरती आपण कोण काही करत नाही. टेररिस्ट हेच समजेल ना, ऑर्गनायझेशन हेच समजेल, की ओके अजून एक करू. हे घाबरले. एक्झॅक्टली. अँड बिंग अन इस्रायली सिटिझन एज वेल. अँड द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज की आपल्या ज्युडिझममध्ये पण खूप काही लिहिलं गेलं आहे अबाउट आपल्या नॅशनल अँथममध्येच एक फ्रेज लिहिला आहे, लिओताम खोफशी बे आरेत्सेनु. व्हॉट इट मीन्स टू बी फ्री इन आवर कंट्री. म्हणजे आपल्याच लँडमध्ये आपल्याला एक म्हणजे फ्रीडम आहे. ओके. आणि त्या फ्रीडममध्ये राहायचं आहे आपल्याला. तोच एक आपला एक मोटिव्ह आहे. बट आज मला नाही माहिती हाऊ इट साउंड्स, व्हाय देअर इज अ टेररिझम आणि आपल्याला हे पीस. व्हॉट्स द प्रॉब्लेम? कारण आपण हे आतंकवादी अटॅक्स वगैरे याच्याबद्दल बोलतोय. आय एम जस्ट क्युरियस टू नो, की तुमच्या सर्व्हिसमध्ये तुम्ही कधी असं जे आपण हिंदीमध्ये बोलतो आमना-सामना विथ अ टेररिस्ट, आतंकवादी जे लोकं असतात, तुमचं कधी झालंय का? हो, झालं ना. यू वोंट बिलीव्ह इट वॉज टेरिबल, बट आय कांट टॉक अबाउट इट. इट्स रिअली कॉन्फिडेन्शियल. ओके. सो आय एम गोइंग टू रिस्पेक्ट दॅट. तर ॲक्चुअली मी मोशेची ना एक स्टोरी बघितली होती Instagramवर. ही ॲक्चुअली वेंट टू द थिएटर अँड वॉच्ड धुरंधर 2 आणि धुरंधर तर ऑफ कोर्स Netflixवर आहे. बट ॲज समबडी हू इज बीन इन द डिफेन्स, तुमचे काय विचार आहेत ऑन धुरंधर फ्रॉम एन इंडियन पॉइंट ऑफ व्ह्यू, एन इझरायली पॉइंट ऑफ व्ह्यू, सगळं सांगा मला. नाही, फर्स्ट ऑफ ऑल hats off to Aditya Dhar. Hats off to him, really. And it's a really good film to watch only in theaters. The experience you get, it's awesome. जी story पण आहे, it's so specific, you know, and it's so deep detailing. किती मजा येते बघायला जेव्हा तुम्ही थिएटर्समध्ये जाता and you experience in a really different way. So I'm gonna suggest going to theaters. If it's there, not there, your problem. You should definitely watch it. Only in theaters. We are going to go to our final segment. I have some rapid fire questions. Who was the first person you thought of after completing your IDF training? My father. One word to describe being an Indian Jew in the IDF. Proud. Chai or coffee before duty? Coffee. Black coffee. इंडिया के बाहर तो चाय खत्म. Just Obvious. kidding. Just kidding. Most requested Indian dish from your unit. Chicken curry. Something about the army that shocked you on day one. कुछ भी नहीं. Okay. And last and final, what does the Israeli flag mean to you personally? जसं आपण इंडियन फ्लॅगला आपण जेवढी रिस्पेक्ट देतो, सेम एज दॅट. ओके. मोशे, दिस वॉज अ प्लेजर. आणि आमचे जे प्रेक्षक आहेत, मोझेस इन इस्रायलचे जी ऑडियन्स आहे, ते भारतात पण आहेत आणि जे भारतीय बाहेर जे राहतात दुसऱ्या देशात, ते पण बघतात. तर त्यांच्यासाठी ॲज अन इंडियन ज्यू, ॲज अ ज्यू ऑफ इंडियन हेरिटेज, त्यांच्यासाठी काही स्पेशल मेसेज असेल, ते प्लीज आम्हाला सगळ्यांना सांगा तुम्ही. Okay, the message is really simple, okay? Don't believe on social media. Don't watch Indian news. Indian news फक्त उडून चढून बोलते, हे करते, ते करते. Just don't believe it. I will suggest come to Israel, experience everything and you'll be really shocked.
दॅट्स इट. थँक यू मोशे फॉर युअर टाईम. आय नो यू आर व्हेरी बिझी, पण तुम्ही हं, टाईम काढून हा पण एपिसोड फिल्म केलेला आहे. मी मोशे ह्यांचं सगळे सोशल मीडियाचे लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. तुमचे काय प्रश्न असतील प्लीज जाऊन कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. म्हणजे वी कॅन डू एन एपिसोड 2 मे बी ऑन ट्रेनिंग कसं होतं, और मे बी ऑन एक्सपिरियन्सेस, और मे बी ऑन ते तुम्ही आम्हाला सांगा. ओके. आणि इन द मीन टाईम stay safe, watch the right content, and I'll see you next time. बाय.